नाही हो, देठ असो आत गेलेलो म्हणजे जून आणि असं गोल हो हो. हे स्मगलिंग चालू आहे वाटतं पाळेकरांची. हे बघा एक नंबर माल बाजूक काढल्याने यांच्यानी. पोलिओ डोस कमी पडलो हे का दिलेलो नाही लहानपणी. टॉनिक मिळाला नाही ते का म्हणजे मी चुकीच्या झाडावर चाललंय मिळाला असतं मी. हो पण कोवळा वाटतं तो का पुढ्यात दिसतात तो हो ना. आता शिकारने खाली इली आणि पाळेकरेन हे खाली करता. आता सकाळी काढून आणलेलो हे 20-25 ट्रे. हा 100 पेटीचा दिवसाला तुटतो आपला माल. बापरे. पाळेकराने हे ताट भरून आंबे कापून दिल्याने आणि हे चिल्लर पार्टी तुटून पडलेले आहेत आणि हे पिकत ठेवलेले आंबे आई शपथ. हे बघा हे सर्व हे पिकत ठेवलेले रास अक्षरशः आंब्यांची. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी गेल्या वर्षी आम्ही आंबे काढू का पाळेकरांच्या बागेत गेलो होतो. तर या वर्षी पण आम्ही त्यांच्या बागेत जाणार आहोत आंबे हाणू का. तर बघू म्हणजे आंबे खाऊचे पण त्यांच्या घरात जाऊन आणि आमका मुंबईक नेऊसाठी, कारण उद्या आम्ही मुंबईक निघणार आहोत. त्यामुळे आता जाणार एक 2-3 पेटी काय आंबे भेटतील ते वरबाडून आम्ही घेऊन येणार. कारण आम्ही काढलेले त्यांचे आंबे घेत नाही, आम्ही स्वतः जातो स्वतः काढतो आणि ते त्यांच्या घराकडे नेऊन पॅक करतो आणि त्यांच्या घराकडचे पिक्के आंबे खातो आणि नंतर आम्ही घरात घेतो. तर आता जातो बघूया किती जून आंबे आहेत, कसे आहेत, काय हा तर सर्व तुमका दाखवतो. आणि तुमका हवे असले तर तुम्ही पण मागू शकतो, तुमका त्यांचा डिटेल्स पण देऊ शकतो. कारण गेल्या वर्षी पण सर्वांनी त्यांच्याकडून मागवले नव्हते. तर तुमका आवडले असतील तर यंदा पण तुम्ही मागवू शकता, कॉन्टॅक्ट देते. आणि जे नवीन असतील त्यांना पण देवगड हापूस ओरिजिनल हवे असतील तर पाळेकरांचे आंबे मागू शकतो. कारण आम्ही पण तेच आंबे खातो, मुंबई पण आम्ही त्यांचे मागवतो. कारण आमचे जे आंबे आहेत ते अजून इलेले नाही, ते मेच्या एंडिंग का आमचे आंबे पिकतात, लय लेट असतात. त्यांचे लवकर असतात कारण कातळावर असतात. आमचे आहेत हे खाडी किनारे आहेत, हे एवढ्या लवकर येत नाही. विठ्ठलाची बाग ते खाडी किनारे आणि त्यांचे कातळावर त्यामुळे मे बी त्यांचे लवकर येत असतील. तर हे आमच्यासोबत दीपाली, कारण नेटवर्कमध्ये इल्यामुळे तिका आता मेसेज इलेले आहेत. हय हा भावी, माई आणि मनीष आणि हय हा आमचा जिया, जे का नाक धरून राहला ते का गाडीचा वास हे होत नाही, उलटी होता म्हणून तो तोंड धरून ठेवला. फक्त मिसिंग आमचं गंधर्व, कारण कोळी नसल्यामुळे शिगम्याक त्याचे लय खाडे झाले. त्याशिवाय खावण्याक पण ते का आम्ही घेऊन गेलो त्यामुळे लय खाडे झाले होते. त्यामुळे आज ते का सांगलं तू आपले दप्तर घ्या आणि शाळेत जा, आम्ही आपले आंबे काढून हाणतो, तुका आंबे देऊ पिकलेले. तर आता निघतो. आता वाजल्यात आमका 9 वाजता जायचा होता तर हयच 10 वाजलेत, आमका 1 तास लेट तर बघू आता आम्ही निघतो. चला लेट्स गो. पाळेकरांच्या बागेत आंबे काढू, देवगड हापूस सगळ्यांचं बापूस. ऐकून बसलेत. आजी काय जाता याजी खाल्लो काय जातं वाडा धरला सावतांगडे ना. हा मग जाऊ वाडा तर कण्याला सोडलं असतं. काय पर्यटकांची बोट पण हे बघा, आमची खाडी फिरवसाठी आहे बोट ठेवलेली आहे. चला हा आम्ही आता पाळेकरांच्या आडी जवळ इलो, म्हणजे गेल्या वर्षी दुसऱ्या आडीत इलो होतो. ही त्यांच्या घराकडची वाटतं आड. तर थई इलो पाळेकरांची गाडी लागलेली आहे, आम्ही पण इलो. बाहेर लय ऊन लागणार. तर फायनली आता आम्ही येऊन पोचलो पाळेकरांच्या पाळेकरवाडीत, त्यांच्या बागेजवळ. गेल्या वर्षी दुसऱ्या बागेत होतो ना. हो दुसऱ्या बागेत होतो. हा मग आता ही दुसरी बाग आहे त्यांची, म्हणजे हे आंबे काढतात. तर थय आता आम्ही बघणार त्याच्यातले चांगले आंबे वगैरे बघणार. आणि घरी आहेत ना आंबे, घरी भरपूर आंबा काढलेले पिकलेले. कच्चा अरे शाबाश. आणि आता आम्ही तुमच्या घराजवळच आहे, खाली गेलो काय घर ना 2 किलोमीटरवर. 2 किलोमीटर. चला तर आता ते बाग आंबे बघूया आपण पाळेकरांच्या ह्या बागडीत आणि चांगले आंबे घेऊया. हे काय भूकंप झालं होतं का, चर पडली ती चर कसली पडली हो, पाण्याची. हो माखाला भूकंप झाला की का, 2 भाग पडले आरपार. ह्यो तुमचं मांगर की काय. हा ती पण तुमचीच ना. हा ही आहे ते. आणि मेन म्हणजे साफ सुथरी म्हणजे असा ह्या नाही म्हणजे गवात बिवात का
हा परत ते काटे वगैरे नाही असतात बघ, झोडपा बिडपा हे फक्त कलंबाच दिसतात, बाकी काय नाही. एकदम साफ सुथरी बिंदास फिरू शकता खाई. हे आंबे काढू नको, कोवळे आहेत ते. केवढा छोटा आणि आंबे कशी घोसाने धरलेत. ह्या बघ, बघ किती घोसाने धरले आहेत ते. बाप रे, पूर्ण कलाम धरला या. हा बघ, हाय पण हे बघ, हे बघ किती आंबे. थंय पण थंय काय लावल्या या त्या झाडा, पिशवे काय लावले. खराब होत नाही. हा ऊन लागता नाही म्हणून आंब्या. तर ह्यांचा हे आंबे काढूचा काम चालू आहे. आणि हे आंबे बघ झाकून ठेवल्याने ऊन लागत म्हणून. काही सावतीन पण आहे बघा, आंबे काढू गेलेले आहे. आणि दीपाली बघता आंबे कागदात लपवून ठेवलेले, हे अक्षरशः पॅक करून ठेवलेले आहेत आंबे. हे बघा, माका एक पिक्को आंबा भेटलो साधारण. आणि हे बघा कागदाच्या, ऊन लागतं ना मग खराब होतं. अरे हो पायरीचा आंबो हा. हे बघा, हे पायरीचे आंबे आहेत. ते का असे वेगळे असतात, सेप वेगळं असतं त्याचं पायरीच्या आंब्यांचं. हे बघा, हे बघ त्याचं ना टोकदार असता. हे बघा पायरीचा आंबो हे टोकदार असतं. हे काय बघ टोक नाही, हापूस आंब्यात टोक नसता, प्लेन आहे. आणि हे का पायरीच्या आंब्यात काही टोक असतं, पण हे टेस्टी लागतं आंबो. हो बघा, जून नाही झालेत ना अजून. ह्या कलमाचे आंबे काढतात. हो, या काढण्याचं काढतो. ओके, म्हणजे ह्याचे नाही झाले, पायरीचे नाही झाले. पायरीच नाही, पायरी जरा लेट होते. ओके, पायरीचे लेट आहेत. आणि हे आमच्या हा इलेले आहेत पिक्को आंबो दिसता काय बघतात. हे काय तू काय काम करतं, आंबे नेवचे का काढूचे? नेवचा ना, पूर्ण राखण बागात तीच करते. राखणदारी ना वाटतं हे. ओके ओके, पाळे करीन की काय आण पण पाळे करीन याचा. तर हे आंबे काढलेले आहेत, क्रेटात हे काढलेले आहेत. हे बघा, आणि वर हे काढतात. हे बघा अगदी हातान काढतात, अगदी हातात काढून नंतर ह्या शिकारण्यात टाकतात. आणि शिकारणे नंतर खाली सोडतात. आणि नंतर शिकारणे ह्याच्यात खाली करतात. हे बघा, आणि नंतर मग ही पाळे करीन नेऊन ट्रकात टाकता. होय ना, चुकला तर सांग बाका. हातान काढतात अगदी लय वर चढून. हे बघा, ते मैगो पण हा. हे बघा टोपी घालून. काय हे तुमचे काका? हो नमस्कार. हा गेल्या वर्षी होत असते मी. हा त्या बागेत होत असते. आणि हे बघ हे आंबे काढतात. हे बघ, हे मजबूत नाही, पिक्को नाही थोडासा लाल. हे बघा आंब्यात मस्त अगदी जून आंब्यात. हे बघ कलर फुल अगदी. हे ते ह्या लावू नको, साईज पण मोठी. साईज मोठी आहे. हे बघा, हे बिटकी आंबो, एक बिटकी आहे याच्यात. हो बघ, म्हणजे एक बिटकी हो मोठं होत नाही. हो समाला एका पोलिओ डोस कमी पडलो, एका दिलेलो नाही लहानपणी, टॉनिक मिळाला नाही ते का, त्यामुळे तो तेवढंच हरवलं. तर आता शिकारने खाली इली आणि पाळे करेन हे खाली करता. हे बघ, हे बघतात. हे बघा, स्मगलिंग चालू आहे वाटतं पाळेकरांची. हे बघा, एक नंबर माल बाजूक काढल्याने यांच्यानी. हो बघ कलरफुल एक नंबर दणकट आंबे बाजूक काढल्याने आहेत यांच्यानी. चांगले चांगले आमका देवा काढून, चांगलेच देणार दणकट आंबे, कारण हाय स्मगलिंगचा माल दिसता. हे बघा एक नंबर माल. हे बघा किती मोठे दणकट माल. ते हाय शॉर्टिंग करा. हे डागी बाजूक काढतात ना, असा डाग असेल ना तर आम्ही साईडला काढतो. डागे आंबा खायला चांगला नाही, चांगलं हे डागे आमका देवा. ते कसं पैशात पण कमी होत. डाग असलं की कसं वाटतं की खराब आतमध्ये पण खराब, आत नाही खराब आंबा निघत नाही. इकडे नाही तर आमका माहित आहे, आम्ही पण कलंबावालेच आहो. पण आता आमचे धरतात लेट मे महिन्यात. काय त्यांना झाले वसाड पडले काय फेब्रुवारी म्हणून चालू आला. आणि 2-2 वर्षांनी येतात आमची कलंबा. असं दरवर्षी नाही येत.
म्हणून ते 4-5 बाग हवे, म्हणजे ही आडी 1 वर्ष इली ती वर्ष, हो. म्हणजे लेवल होता. लेवल होता तुमचे असे 10 एक बाग आहे. बाग आहेत, त्यामुळे तुमचं चालून जातं. ही नाही इले तर ते इले, ते नाही इले तर हे इले, असा होता. म्हणून 10 एक बागा वेगवेगळ्या एरियात असे हवे. तुमचे हयच असतात ना पाळेकर, म्हणजे हयच मनचा मुठाट. पाळेकरवाडी. हा, म्हणजे ह्या संपूर्ण एरियात तुमचे बाग होत. आणि पूर्ण सडायला आंबा आपला. ओके ओके. 1000 कलमा आहेत ना टोटल सर्व? 1000 ना, एका बागेत 1000 आहे. एक आई शपथ, यांचा लय मोठा हा बाबा काय तो बिझनेस. तुमका हवा असला तर तुम्ही हे मागवू शकता यांचे आंबे. आम्ही आता 2 पेटी घेऊन जातो दणकट आंबे. चला खाली रवा पकडू कॅश मी पडलाय तर, म्हणजे आंबो पडलो तर पुढे हो काढू काय आता मी पडला. कोवळे वाटतात रे. कोवळे येतात तो कोवळा कोवळा ना ह्यो, म्हणजे मी चुकीच्या झाडावर चाललंय मेला असतो मी. हो पण कोवळा वाटतं. तो का फुडात दिसतात तो हो ना, कोवळा कोवळा कोवळं कोवळं. त्या ह्याच्यात जायचं. त्या दुसऱ्या कलमार जाऊ खावा. हे सर्व कोवळे आहेत रे. काय हल येतात काय या काय बोहता पड. काय लावलेलं. चला चला दुसऱ्या जाऊया कलमावर. हे कोवळे आहेत आंबे. आपलं झाड पिक्का चला चला चलाय चला. अरे ह्या बिट्टी कोणी पाडवल्या मी. हे बघ कोवळी मस्त आहे रे. खाल्लेली. चला चला चल. आपलो क्रेट घेते चल. अर्धच भरलेला. अर्धो जा म्हणून घेते. अख्खो भरलेलं मी घेतलं असतं काय. चला चलो तो पिक्को आंबो खायचो. माईच्या हातात, माझ्या हातात. मायाच्या हातात. तो मध्ये चप्पल घाला नाही तो मी. पिक्को आंबो घालू. आम्ही अर्धो क्रेट काढलो आंबे. हा ना, हा ना. हा, ठीक आहे. आता ह्याच्यात तुम्ही टाका तुमचे. देता, भरून देता. भरून देवा. 2 पेटी होते. ह्याच्यात किती पेटी राहता आंबे? 1.5 पेटी 1.5 पेटी. भरली पूर्ण तर. ओके. तुमका पूर्ण हवी ना? हो ही घेऊन 2 हवे आमका पेटी. हे जरा तो घेऊया. हा येवा. हा हा चला बघू. आपले हे उचला तुमची. चला चला. हे बघा. हे 1 नंबर आहे. सगळं 1 नंबरच आहे. शॉर्टिंग करूचा. तुमका अशी हवी तर काढून घेऊन जावा. घेऊन येतो. ह्याच्यात 1.5 पेटी होईल ना. हा 1.5 पेटी आणि अजून मग अर्धो घेऊचा लागा. हा, मग ती अर्धी घ्यावा तिकडची. ओके हा. चला चला. हम्म. पण ते घराकडे नेऊन बॉक्स मध्ये भरून द्या. भरून देता. आता असेच देशा. नाही नाही पॅकिंग करून देणार. पॅकिंग करून द्यावा, म्हणजे मुंबईत नेऊ शकत ना. ठीक आहे चालेल. बापरे एवढ्या ऑर्डर आहेत. किती क्रेट भरलेला, सर्व ट्रक भरलेलो आहे. हो बघा 3 ने 3 6 7 8 9 10. अरे लय 15-20 ट्रे आहेत. बापरे. हे आता नेऊन पॅकिंग करणार. पॅकिंग शॉर्टिंग करणार. हा. शॉर्टिंग झाल्यानंतर साईज वाईज पॅकिंग करणार. ओके ओके. हे चला आपण जाऊया. ह्यांच्या इकडे आमका 2 बॉक्स भरून देवा आणि आंबे खाऊक पण देवा. आम्ही चलतो आपले. चला ठीक आहे. चला चला. माई दमला आलंय शूटिंग करू. गाडी काय आहे आपली? हा हाय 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 सोना. तर पाळेकराने हाय ताट भरून आंबे कापून दिल्याने आहेत आणि हाय चिल्लर पार्टीने तुटून पडलेले आहेत. हे बघा मजबूत आंबे आहेत, पिकलेले अगदी. तर मी आता शूटिंग बिटिंग नाही, मी आता खाते. काय पडला? गो घे. ठेव त्याच्यावर. हा ठेव ठेव. कागद असतं कागद कागदात ठेव. हे आंबे हे का घ्या आई का आणि पप्पांका घ्या. ते घरचे हे करते वाढ. हो हान म्हणून सांगितलं नव्हतं. याच्यात सारा टाका. मला पण सांगितलं. नक्की सांगितलं नव्हतं ना. मग तू घेऊन जा तुझ्या वाटते. तर हे आंबे आता इलेले आहेत ट्रक भरून. हे बघा किती आहेत ट्रे? 25-26 आहेत ना. म्हणजे साधारण 25 ने 10 35 पेटी माल आहे ना. 35 पेटी असतात ना. 35-40 पेटी. बापरे. एवढे रोज काढतात आंबे? हा हा हा. तर हे आता आंबे इले आहेत, ते तुम्ही बघू शकतास. भरभरून आंबे इलेले आहेत. हे बघ जून आहेत एकदम आंबे अस्सल. फुल तयार. देठ बसलेलो एकदम. हे बघ देठ असो आतमध्ये जाऊ गो म्हणजे समजून जायचं एकदम
जून आंबे हे काढतानाच जून काढतात आंबे. हे बघ ह्यो पण तयार आहे. देठ असो आत जाऊ हो ह्यो ना ह्यो देठ असो आत गेलेलो म्हणजे जून आणि असं गोल हो खो सगळे तयारच होत. ह्यो कोळ आहे बघ नाही देठ हा खाली देठ खाली गेलेलो सगळे तयार फुल तयार सगळे. हा ह्यो पण तयार आहे का लाल कलर चढलेलो. आणि देठ खाली जाऊ खो म्हणजे समजून जाऊ एकदम जून आंबे. हो लाईनीत राहू ताई. तिकीट तिकीट घेऊन हे बघ ते जा ताई. हो लाईनीत राहू. अरे हे कायचे आंबे हे भरून ठेवलेले हे ऑर्डरचे. ऑर्डरचे म्हणजे आज हे सर्व मुंबई का जाणार. हा मुंबई पुणे सांगली. ओके असं आहे. आई शपथ हे बघ किती हे 10-15 आंबे आहेत आणि हय तर पॅकिंग पण झालेले पॅकिंग करून ठेवले सगळ्यांचे. आई ऑर्डर शपथ. त्यांची पॅकिंग करून ठेवले. हे आणि आज ते काढलेले ते हे वेगळे उद्या डिलिव्हरी जाणार. ते उद्या जाणार हे आज जाणार. हा, ते परत संध्याकाळी जाणार आंबे काढायला आहे ना, दिवस जातो आंबे काढायला. हे बघा, बापरे. तिखट आंबा ठेवलाय आणि हे order पिकट ठेवलेले आंबे मध्ये. प्लेट मध्ये तिखट आई plate मध्ये. शपथ हे बघा हे सर्व हे पिकट ठेवलेले हा, हे बघा इकडे. रास अक्षरशः आंब्यांची ते बघा. हय पण आहेत पिकट ठेवलेले. हा. हे सर्व ऑडिओ घालून ठेवलेले आहेत पिकत. तुम्ही घरात पण बघू शकता पाचमध्ये जशी ऑर्डर आहे तशी आंबे पॅकिंग. आई शपथ म्हणजे घरात पण म्हणजे काय हे बाप रे हे सर्व भरून ठेवलेले आहेत. हे मार्च बघा मध्ये आपला एवढा आंबा असतो. फेब्रुवारी पासून चालू होतो आपला. फेब्रुवारी हा. पासून आता एप्रिल मे मध्ये फुल अरे मार्च मध्ये एवढे आंबे म्हणजे विचार करा. आमचे अजून आंबे एवढे तोरा आहेत एवढेशे. पुरा स्टॉक असतो आमच्याकडे एवढी तोरा आहेत आणि ह्यांचे एवढे आंबे जातात. बाबा नवलच आहे बाबा. आणि 2 डझनाचे पण हा. पण भेटू शकतो आपल्याला. ऑर्डर प्रमाणे आम्ही जसं 2 दिवस अगोदर ऑर्डर घेतो कारण की सर्वांचा स्टॉक. पिके पण मिळणार. पिका म्हणजे कसं पहिले ऑर्डर द्यावं लागतंय. ओके म्हणजे पिकट ठेवणार. 7 दिवस आम्ही पिकट ठेवतो आंबा नॅचरल मध्ये बघा असं. हो, हो, Plate हो. मध्ये ओके त्यांच्या पॅकिंग करून आपण पाठवून देतो. हो आता ते आमका पण दिलास ना पिके आंबे हा. प्लस हे हय काढून ठेवलेले. परत आई संध्याकाळी आंबे काढायला जाणार. परत संध्याकाळी जाणार म्हणजे हे आता हे दिवसाचे ते म्हणजे सकाळचे इरडीचे बरं, नंतर संध्याकाळी जाणार. संध्याकाळच्या इरडीचे हे रात्रभर आणि हे भरणार. रात्रभर भरले म्हणजे हे रात्रभर भरलेले आंबे आहेत. स्टॉक ठेवले या डिलिव्हरी होणार. परत ते उद्या भरून हय येणार. नाही येणार रात्री येणार पण डिलिव्हरी होणार. आई शपथ हे रोजचं चालूच. डेली रुटीन आमचं डेली रुटीन. आता हे बघा गाडी भरून आली आहे. आता जेवणार परत जाणार. ओके आई शपथ पण खतरनाक. shopping करायला वेळ लागतो ना साहेब. हा शॉर्टिंग करून वेळ लागतात. बघा जाऊ तिकडे बघा आता आलाय स्टॉक बघा. हा हा आता पूर्ण उतरवल्याने आता बघूया आपण. सकाळच्या एरडीचो ना माल ह्यो सर्व आता सकाळी काढून आणलेलो. हे आज 20-25 कमी ट्रे. आहे. हा हा आणि परत संध्याकाळी एवढंच संध्याकाळी हाणणार. 100 पेटीचा दिवसाला तुटतो आपला माल. बापरे 100 पेटी दर दिवशी. सेम तोडीत जातो. हा हा म्हणजे आता एवढी ऑर्डर आहे तेवढे तोडल्याने आहेत त्यांच्या आंबे. खतरनाक सर्व भारीचा.